कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. सध्या राजकारण म्हणजे व्यवसाय झालाय. राजकारणातून पैसे कमावणं आणि त्यातून मोठं होणं हे युवकांना शिकवलं जातं. मात्र ही आपली सावंतवाडीची संस्कृती नाही असं विधान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. फुलपाखरू महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये संदेश दिला जायचा त्या काळामध्ये हे सगळं आपल्याला पुन्हा जिवंत करायचं आहे. आणि ते ज्यावेळेला जिवंत होईल त्यावेळेला सावंतवाडी हे सगळ्यात चांगलं सर्किट बनेल. आणि म्हणून काही लोक माझ्याकडे आलेली होती आणि त्यांनी सावंतवाडीची वेबसाईट आता ओपन केलेली आहे. याच्यामध्ये हा इतिहास जिवंत करत असताना सावंतवाडीची त्या वेळेचं जे जे वैभव होतं, जसं मी कोल्हापूरला गेल्यानंतर सांगितलेलं होतं की कोल्हापूरचं वैभव पुन्हा एकदा जिवंत झालं पाहिजे. जिवंत म्हणजे जे जिवंत आहे त्याची सोन्याची झळावी पुन्हा एकदा त्याला आली पाहिजे. मैसूरचा दसरा सगळ्यांना माहिती आहे, परंतु कोल्हापूरचा दसरा महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा माहिती नव्हता. हा दसरा गेल्या वर्षीपासून आम्ही त्याला राज्याचा महोत्सव म्हणून दर्जा दिलेला आहे. दरवर्षी त्या ठिकाणी आता दसरा हा त्या दिमाखाने साजरा होईल. परंतु अशीच परंपरा सावंतवाडी संस्थानला सुद्धा आहे. अनेक लोकांना माहिती आहे की शाही जो आपण हे करतो, ज्यावेळेला आपण सोनं लुटतो ते ओटवण्याला लुटलं जातं आणि ही सावंतवाडी संस्थानची परंपरा आहे. सावंतवाडी संस्थानचं देव हा श्रीदेव रवळनाथ आहे आणि त्याचे दागिने जे असतात ते कोल्हापूरच्या ट्रेजरीमध्ये असतात. आणि त्यावेळेला ज्याला सोना लुटायचं असतं दसऱ्याला त्यावेळेला तिथून ते दागिने उठवण्याला येतात आणि त्या ठिकाणी जसं आपण कोल्हापूरचा दसरा सगळ्या जगासमोर आणला तसा सावंतवाडीचा दसरा सुद्धा उठवण्याला साजरा होतो. हे अनेक लोकांना माहिती नाही आहे. ही परंपरा पुन्हा एकदा आपण ज्यावेळेला जाहिरात करू तर लोकांना कळणार की हा शाही दसरा आहे. आणि म्हणून तुम्हाला माहिती आहे की तुमच्यापैकी अनेक लोक हे आपल्याला जसं बापूसाहेबांचं नाव आहे तसं शिवरामराजे भोसलेंचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक गावामध्ये ते ओपन जीपने जायचे. अनेक वेळेला त्यांनी मला बरोबर घेऊन गेलेले आहेत आपल्या जीपमध्ये. आणि पुनाजी दादा होते इथं राहून, ते पुनाजी दादा आमच्याबरोबर यायचे. ही जुनी आपली परंपरा आहे. या ठिकाणी भरत गावडे चौकुलचे ज्यावेळेला सरपंच होते त्यावेळेला त्यांनी ह्या सगळ्या 40 गावांची संघटना बांधलेली होती. तुम्ही सगळे एकामेकाचे नातलग आहात. तुमचा विकास होत असताना सुद्धा एकत्रित तो विकास झाला पाहिजे. आमदार म्हणून माझ्यासारखा एखादा मनुष्य आपला पारंपरिक व्यवसाय सोडून येईल, प्रत्येक वेळेला येणार नाहीत लोक सोडून. आता राजकारण म्हणजे व्यवसाय झालेला आहे. राजकारणामधून पैसे कमवणे आणि त्याच्यातून मोठं होणं अनेक तरुण मुलांना शिकवलं जातं, जी आपली संस्कृती नाही, जी सावंतवाडीची संस्कृती नाही. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की पुढच्या 6 महिन्यामध्ये जर मला सावंतवाडी संस्थांमधली प्रत्येक आठवण जागृत ठेवायची असेल तर तुम्ही सगळ्या नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे. तुमची ही चळवळ बनली पाहिजे. ज्या ठिकाणी फुलपाखरं जातात तिथं फुलपाखराच्या आकाराचं एक गेट बांधायचं. परंतु जागा कोणाची आहे? जागा तुमच्या लोकांची आहे, तुमची ग्रामस्थांची आहे. तुम्ही म्हटलं पाहिजे की गावासाठी ही जागा आम्ही देतो. शासनाने तिथं छान असं फुलपाखराचं हे तयार करावी प्रतिकृती आणि त्याच्यावर उभं राहून लोकांनी फुलपाखरं बघावी. लोक जर प्रत्येक त्या झाडाजवळ जायला लागले तर ती झाडं टिकू शकणार नाही. म्हणून तुम्हाला निसर्गाचं संवर्धन कसं करायचं याच्यासाठी तुम्ही एक टीम तयार करा. तुमच्या गावामध्ये जी 12वीच्या पुढे शिकलेली मुलं आहेत त्यांना घेऊन आप उनको एक गाइड का ट्रेनिंग दीजिए. वो गाइड का ट्रेनिंग इसलिए चाहिए कि जब लोग आते हैं यहाँ पे तो उन्होंने दिखाना चाहिए. जैसे हेमंत ओगले खुद जाते हैं या तो काका से जाते हैं और वो उनको बोलते हैं कि ये बटरफ्लाई का नाम ये है. तो ऐसा एक टीम आपको यहाँ पे बनाना पड़ेगा. संदेश जी
नुसतं भांडून गावाचा विकास होत नाही. तुम्ही माझ्याशी भांडला म्हणून फुलपाखराचं गाव पारपवलीला ताबडतोब झालं, हे लक्षात घ्या. परंतु जर सगळ्यांशी भांडत बसाल तर दीपक केसरकर तुमच्यावर असणार नाही. कारण मी माझे रेशमी वस्त्र खाली ठेवले आणि खालीचे वस्त्र घालतो. हे कशासाठी घालतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ती तिसऱ्या पिढीची आमची श्रीमंती आहे, पण मी कधी त्याचा गर्व केला नाही. माझं जीवन हे खरं तर तुमच्यासाठी आहे, परंतु तुम्ही वापर करून घेतला नाही आणि तुम्ही भांडत राहिला, त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही एक 15-20 मुलं तयार करा. मी तुम्हाला लांबलचक भाषण का केलं पाहिजे तर तुम्हाला समजलं पाहिजे तिथं कोलगावला सातावळेकर म्हणून कुटुंबीय आहे, त्यांचे जे जावई आहेत त्या जावयांचं एक स्पाइस विलेज आहे कोंड्याला, त्याचं नाव सहकारी असं आहे. त्या एका स्पाइस विलेजमध्ये वर्षाला 65,000 पर्यटक जातात आणि एका पर्यटकाला तिथं एंट्री फी नुसती 700 रुपये आहे. आणि तिथं जी मुलं माहिती देतात वेगवेगळ्या झाडांची, त्या मुलांना दर महिन्याला नुसते 30,000 रुपयाची मिळतात. ही पर्यटनाची ताकद आहे. तुमची 10-12 मुलं, जी मुलं गाईड म्हणून काम करतील, फुलपाखरं दाखवणारी गाईड म्हणून, त्याने फुकट काम करायला नको, उनके लिए आप चार्ज लगाइए. वो चार्ज का जो पैसा है उसमें से कुछ पैसा कमेटी को जाएगा, कुछ पैसा उनको मिलेगा, और ऐसे करके इको सिस्टम बनाना चाहिए. तो मैं हमेशा आके बोल के जाऊंगा और उसका इम्प्लीमेंटेशन नहीं होगा तो उससे कुछ तैयार भी नहीं होगा. आप पहले भी तो उनके ऐसे मिले हैं कि जिन्होंने कुछ काम किया, इसलिए मैं आपका अभिनंदन करता हूँ. तो पहिले DFO आहे, एका DFOला त्यांनी दिलेले मी 4 कोटी रुपये परत पाठवलेले आहे. आणि हे असे DFO आहेत की ज्यांना पैसे नाही दिले तरी पण त्यांनी धबधब्यावर जाणारे रस्ते तयार केले, पैसे नंतर मागितले. म्हणून कलेक्टर साहेब जास्तीत जास्त पैसे यांना दिले पाहिजे. मग तर वन उद्यान असून दे, पारपोलीचं फुलपाखराचं गाव असून दे, केसरीसारखं एक सुंदर ज्या ठिकाणी सावंतवाडीची योजना 150 वर्षापूर्वीची आहे, नुसती ती योजना बघायलाच पर्यटक येतील. परंतु आज मी घोषित करतो की तुम्ही या पर्यटनामध्ये जर भाग घेणार असाल आणि महिलांच्या नावाने ते करणार असाल तर तुम्हाला 30% सबसिडी ही सिंधुरत्नाच्या वतीने दिली जाईल. आदरणीय राणे साहेबांची जी योजना आहे ज्याच्यामध्ये 30% सबसिडी ही त्यांच्या योजनेच्या माध्यमातून दिली जाते, 30 ते 25% सबसिडी, ती सबसिडी तुम्ही घ्या. तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त जर लोन घ्यायला लागलं बँकेकडून तर त्याचे व्याज सुद्धा ते आम्ही सिंधुरत्नामधून देऊ शकतो. त्याच्यासाठी कोकण ग्रामीण पर्यटन नावाची योजना आहे. परंतु एकत्र बसा, ठरवा की या ठिकाणी किती उडण तुम्ही घरं करायची ठरवली तर किती उडण चॅलेंज पाहिजे. तुम्ही या ठिकाणी चिऱ्याची घरं करायची ठरवली तर त्याला किती रुपये लागणार है. यहाँ पे मड हाउसेस भी हो सकती है. हमेशा ऐसे नहीं है कि जो कॉस्टली चीज है उसमें ही रहने के लिए लोग आते हैं, लेकिन ऐसे वाले घर लोगों के ओनरशिप के होने चाहिए. उसके लिए हम लोग उनको लोन भी देंगे, उसके लिए हम उनको इंटरेस्ट भी उनका हम पे करेंगे, लेकिन कुछ तो बनना चाहिए जो सेल्फ सस्टेनिंग है. तो आज जब आप आएंगे तो ये सब स्कीम लेके आएंगे. मी तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की हे राज्य का बदललं तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ज्या राज्यामध्ये एकही मीटिंग कोकणासाठी होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती आहे. आंबोलीचा जो हे आहे, आंबोलीचा कबलादार प्रश्न आहे, त्याला मुख्यमंत्र्यांचा स्टे होता, 2.5 वर्षामध्ये तो स्टे उठू शकला नाही. शेवटी आमचं राजकारण हे जनतेसाठी असतं. मला आमदार म्हणून काही गाड्या घ्यायच्या नाहीत, आमच्या घरामध्ये 10 गाड्या माझे वडील असल्यापासून उभ्या असतात. हे जनतेसाठी घडलं पाहिजे तर उठाव करायला लागतो. आणि हा उठाव केला आणि जर कोणी बदनामी करत असेल तर त्यांच्या आपण समजून घेतलं पाहिजे की हा उठाव कशासाठी होऊ शकतो. माझी जर चांदा ते बांधा योजना रद्द होऊ शकते आणि मुख्यमंत्री त्याला एका शब्दाने सुद्धा म्हणणार नाही की योजना बंद करू नका, तर त्याला उठाव करायला लागतो. तो माझ्यासाठी नसतो. चांदा जो आमचे बांधाचा 1 पैसा माझ्या घरी गेलेला नाही आहे. गरीब मच्छीमारांच्या घरी गेला, गरीब महिलांच्या घरी गेला आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि म्हणून समजून घ्या की सिंधुरत्न महाराष्ट्रातली एकमेव अशी योजना आहे की ज्याच्यामध्ये आपण व्यक्तिगत लाभ देऊ शकतो आणि हा व्यक्तिगत लाभ तुमच्यापैकी प्रत्येकाच्या घरी पोहोचला पाहिजे. इथं जर फुलपाखराचं गाव होत असेल तर तुम्ही महिला बचत गटांची मीटिंग घ्या. त्याच्यामध्ये आमची फ्री रेंजिंग बर्ड नावाची स्कीम आहे.
लोक आली. आता नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नॉनव्हेज खात नाही, पण लोक आली आणि त्यांना समजा अंड्याचं ऑमलेट करून द्यायचं असेल आणि ते जर फ्री रेंजिंग बर्डचं असेल, तर मी मुंबईमध्ये ज्याला राहतो आणि फ्री रेंजिंग तो जर अंड मला विकत घ्यायचं असेल तर 120 रुपयाला 6 अंडे मिळतात. एरवी बाजारामध्ये 5 रुपयाला एक अंडा मिळतं. मग ती फ्री रेंजिंगची वो जो एग रहेगा वो एक आने वाले पर्यटक को देना चाहिए. आप एक पर्यटक कितने बढ़ते हुए देखिए, उसमें मैं आपको दूसरा आदमी भेज देता हूँ जो यहाँ पे हेल्थ स्पा बनाएगा. तो उसके लिए त्याचे एक लक्षात घ्या की मी किती जरी लोक इथं पाठवली तरी तुम्हाला हे करायचं आहे, तुमच्या मालकीचं ते असलं पाहिजे. हेल्थ स्पा असलं तर ते तुमच्या मालकीचं असलं पाहिजे. असं एक मॉडेल बनवून दाखवा पारपोली गावामध्ये की लोकांनी म्हटलं पाहिजे. अमूलचा विकास कसा झाला, लोक एकत्र आले आणि अमूल आईस्क्रीम तयार झालं, अमूलचं दूध तयार झालं. तसं तुम्हाला जर गायी घ्यायच्या असतील तर ह्या गायी सुद्धा शासनाच्या वतीने 75% सबसिडीने तुम्हाला दिल्या जातील. परंतु देशी गायी घ्या. देशी गायीचं दूध इथं आपल्याला प्यायला मिळतं. या ठिकाणी अशा तऱ्हेच्या कोंबड्या हे केल्या जातात की ज्या पूर्णपणे ऑर्गॅनिक याच्यावर तयार केल्या जातात. असं जर वाटलं तर तुमच्याकडे राहायला लोक येणार, 4-4, 6-6 दिवस राहायला लोक येणार. आणि म्हणून हे काय मी तुमच्याकडे भाषण द्यायला म्हणून आलो नाही. याच्यामधून क्रांती घडली पाहिजे, याच्यामधून पारपोलिक गाव घडला पाहिजे. आणि ते जर पैसे मी द्यायचं तुम्हाला कबूल करत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक मीटिंग घ्यायची आहे. मीटिंग घेऊन गावाची एकी करायची आहे आणि ही गावाची एकी करून तुमच्या गावाचा विकास आराखडा तयार करायचा आहे. त्याला लागणारे 100% पैसे हे तुम्हाला दिले जातील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.